लग्नामध्ये उखाणा घेतला मी असे, जन्मदाते आई वडील सासू सासरे तसे. लग्नानंतर भ्रमाचा भोपळा आठवड्यातच फुटला. सासू सासरे नणंदचा सासूरवास जन्माचा भेटला. वडिलांच्या नाराजीत परजातीय लग्न केलेली नणंद मोठी. आई आणि लेकीने आमच्या संसारात कारस्थाने केली खोटी. नंदेच्या लग्नाला झाली होती वर्षे तशी 20, पण आईला इमोशनल करून करून केले होते कासावीस. दारुडा जावाई सासूचा बरीच वर्षे घालायचा सासरच्यांना फोन करून शिव्यांचा मारा. सासू सासऱ्यांच्या तर सोडा, माझ्या इज्जतीचा पण केला त्याने लज्जास्पद शब्दांचा घाला. पेटून उठला नवरा माझा, निघाला वटणीवर आणायला त्याला. सासू पडली पाया, म्हणे नको काही बोलू, छळ करून मारेल लेकीला तो माझ्या. त्या दिवशी आई सोडा हो, बाई म्हणून सासू नजरेतून उतरली. मलाच दोषारोप करून तिने बरेच डावपेच जिंकली. आई वडील मानून मी केला त्यांच्यासाठी सर्व सुखाचा थाट. नियत माझी खोटी नव्हती कधी, तरी बोल मलाच लावून इज्जतीच्या माझ्या लावली पुरी वाट. मोठ्या नंदेने तर असे भरले साऱ्यांचे कान, की न्यायाने वागायचे कोणालाच राहिले नाही भान. बरेच आहे सांगण्यासारखे अजून, पुराव्यासहित खरे खरे. कर्माच्या हिशोबाला चुकले नाहीत भले भले. आयुष्याच्या अनमोल 3 वर्षांचा केला त्याने चकनाचूर. मूग गिळून बसले, तीच झाली माझी भूल. अनुभवाचे बोल तुम्हाला सांगते, लवकरच मोठा ब्लॉग यावर करते. तुमची साथ द्या तुम्ही या न्यायाच्या कसोटीला. नको अजून तो सासूरवास कोणाच्याच लेकीला. नको अजून तो सासूरवास कोणाच्याच लेकीला.